हेलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 3.2 द मॅजिक हब हा लेसन पाहत आहोत। लेसन नव्हे तर मित्रांनो, ही एक स्टोरी आहे, ही एक गोष्ट आहे, ती गोष्ट आपण आज पाहणार आहोत। तर पहिल्यांदा द मॅजिक हब म्हणजे काय ते मी तुम्हाला मराठीतून सांगतो। द मॅजिक हब म्हणजे जादूची औषधी वनस्पती। मॅजिक म्हणजे जादूची आणि हब म्हणजे औषधी वनस्पती। तर या ठिकाणी आता सुरुवात करूया। नॉक नॉक नॉक, समवन वॉज नॉकिंग ऑन द डोर ऑफ द इन। इट वॉज ऑलरेडी गेटिंग डार्क आउटसाइड। मी काही शब्दांचे तुम्हाला अर्थ सुद्धा सांगणार आहे, ते सुद्धा तुम्ही पाहायचे आहेत। पहा, नॉक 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 म्हणजे दरवाजावर टकटक केल्याचा आवाज आहे हा नॉक। समवन वॉज नॉकिंग ऑन द डोर ऑफ द इन। नॉकिंग या शब्दाचा अर्थ काय होतोय मित्रांनो? नॉकिंग म्हणजे टकटक करणे। नॉकिंग म्हणजे काय? टकटक करणे। या ठिकाणी नॉकिंग हा शब्द आहे, त्याचा अर्थ होतो टकटक करणे। तर कुठे टकटक करत होता? ऑन द डोर। डोर म्हणजे दरवाजा। कशाच्या दरवाजावर कोणी टकटक करत होत? डोर ऑफ द इन। कोणाच्या दरवाजावर टकटक करत होत? डोर ऑफ द इन। इन म्हणजे काय? इन म्हणजे काय मित्रांनो? तर इन म्हणजे खानावळ, लक्षात घ्या। म्हणजे एका खानावळीच्या दरवाजावर कोणीतरी टकटक करत होत। इट वॉज ऑलरेडी गेटिंग डार्क आउटसाइड। आणि आउटसाइड म्हणजे बाहेर, गेटिंग डार्क म्हणजे अंधार पडला होता। डार्क म्हणजे अंधार पडला होता। आता पहा, दरवाजावर कोणीतरी टकटक करत होतं, मग पुढे काय झाले? हु इज देअर? द इन कीपर कॉल्ड फ्रॉम विद इन। हु इज देअर? हु इज देअर म्हणजे काय? कोण आहे तिकडे? हु इज देअर म्हणजे काय? या ठिकाणी वर्ड आहे हु इज देअर। हु इज देअर म्हणजे कोण आहे तिकडे? द इनकीपर कॉल्ड फ्रॉम विद इन। इनकीपर म्हणजे खानावळवाला। इनकीपर म्हणजे कोण? तर खानावळवाला। तो म्हटला कोण आहे, कोण आहे तिकडे? तो कुठून म्हटला? कॉल्ड फ्रॉम विद इन, खानावळीच्या आतून म्हटला। बरोबर, पुढे। मग आता बाहेरून काय आवाज आला? आय एम पुअर टायर्ड मर्चंट। मी एक पुअर, पुअरचा अर्थ होतो गरीब, टायर्ड म्हणजे थकलेला, मर्चंट म्हणजे व्यापारी। मी एक बिचारा, गरीब, थकलेला व्यापारी आहे, असा बाहेरून आवाज आला। आणि पुढे काय म्हटला तो व्यापारी? आय वॉन्ट टू स्पेंड द नाईट ऍट द इन। मला तुमच्या खानावळीमध्ये ही रात्र घालवायची आहे, या आज रात्री मला तुमच्या खानावळीमध्ये आराम करायचा आहे, सेड द मॅन आउटसाइड। बाहेरून तो माणूस म्हणाला, बघा अजूनपर्यंत दरवाजा तर बंदच आहे। आता पहा पुढे काय झालं। द इनकीपर वॉज नॉट प्लीज टू हिअर दॅट द मॅन वॉज पुअर। या सेंटेन्सचा अर्थ समजून घ्या। द इनकीपर वॉज नॉट प्लीज टू हिअर दॅट द मॅन वॉज पुअर म्हणजे तो माणूस गरीब होता हे ऐकून त्या खानावळवाल्याला बरं वाटलं नाही, किंवा प्लीज म्हणजे आनंद झाला नाही। काय आनंद झाला नाही? का आनंद झाला नाही? बिकॉज द मॅन वॉज पुअर। जो मर्चंट होता तो कसा होता? पुअर म्हणजे, पुअर म्हणजे गरीब होता। बट ऑल द सेम ही ओपन द डोर, पण त्याच वेळी ही ओपन द डोर म्हणजे त्याने दरवाजा उघडलेला आहे, खानावळवाल्याने आता पहा दरवाजा उघडलेला आहे, अँड ब्रॉट हिम इन साइड, आणि त्या व्यापाऱ्याला तो आतमध्ये घेऊन आलेला आहे। कोण आतमध्ये घेऊन आलाय? इनकीपर। इनकीपर म्हणजे कोण? खानावळवाला। द मर्चंट ओवर सिम्पल गार्मेंट्स। आता तो व्यापारी कसा आहे पहा। द मर्चंट ओवर सिम्पल गार्मेंट्स। ओवर म्हणजे परिधान करणे किंवा घातलेले आहेत। काय घातलेले आहेत त्याने? सिम्पल गार्मेंट्स म्हणजे साधी कपडे घातलेले आहेत। अँड कॅरीड ओनली अ सिम्पल क्लोथ बॅग ऑन हिज बॅक। आणि एक सिम्पल क्लोथ बॅग म्हणजे एक साधी कापडी पिशवी त्याच्या बॅग म्हणजे त्याच्या पाठीवर आहे, म्हणजे अगदी तो गरीबच आहे। आता काय म्हणतोय तू पुढे? आय हॅव स्पेंट अ लॉन्ग टायरिंग डे ऍट द मार्केट। पहा, मी बाजारामध्ये कंटाळवाणा आणि लॉन्ग, कंटाळवाणा अँड टायरिंग म्हणजे दमछाक करणारा दिवस कुठं घालवलेला आहे? मार्केट म्हणजे बाजारात घालवलेला आहे। आय डोंट हॅव द एनर्जी टू वॉक बॅक माय विलेज। आय डोंट हॅव द एनर्जी म्हणजे माझ्यामध्ये तेवढी शक्ती नाही, केवढी? टू वॉक बॅक माय विलेज, माझ्या गावाला परत चालत जाणे इतकी शक्ती माझ्यामध्ये आता उरलेली नाही, मी खूप थकलेलो आहे। प्लीज प्रिपेअर अ सिम्पल डिनर फॉर मी, रिक्वेस्टेड द मर्चंट। तो मर्चंट काय म्हणाला? प्लीज प्रिपेअर द सिम्पल डिनर। सिम्पल डिनर म्हणजे काय?
साधं जेवण करा माझ्यासाठी, डिनर म्हणजे रात्रीचं जेवण, माझ्यासाठी एक साधं जेवण करा असं कोण म्हणाला? मर्चंट म्हणजे व्यापारी म्हणाला. द इनकीपर जस्ट नॉडेड अँड वेंट बॅक टू द किचन. तो जो खानावळवाला होता जस्ट नॉडेड, नॉडेडचा अर्थ होतो, नॉडेडचा अर्थ होतो मान डोलावणे. त्याने फक्त मान डोलावली अँड वेंट बॅक टू द किचन, आणि तो किचन मध्ये गेलेला आहे. आता पहा तो काय म्हणतोय, उफ व्हॉट्स द पॉइंट इन सर्विंग सच बेगरली कस्टमर्स. बघा आता, उफ व्हॉट्स द पॉइंट इन सर्विंग सच बेगरली कस्टमर्स. अशा भिकारड्या, बेगरली म्हणजे भिकारड्या, भिकाऱ्यासारख्या, कस्टमर्स म्हणजे ग्राहक किंवा गिराईक, अशा भिकारड्या गिराईकांना, अशा भिकारड्या गिराईकांची सेवा करण्यात काय अर्थ आहे? He calls himself a merchant. But look at his clothes. तो स्वतःला मर्चंट म्हणजे व्यापारी म्हणतो. But look at his clothes. त्याचे कपडे पहा. Look at his bag. त्याची बॅग पहा. His shoes are all worn out. त्याचे बूट तर पूर्ण फाटलेले आहेत. Worn out म्हणजे फाटलेले आहेत. तो व्यापारी स्वतःला व्यापारी म्हणवतो आणि त्याचे कपडे किती सिंपल आहे, त्याची बॅग सुद्धा किती सिंपल आहे, आणि त्याचे शूज जे आहेत, ते बूट जे आहेत, ते काय झालेले आहेत, फाटलेले आहेत कपडे, त्याचे जे जोडे आहेत ते. ही हॅज टू कॅरी हिज मर्चंडाईज हिमसेल्फ. त्याचा जो मर्चंडाईज आहे, आता मर्चंडाईज हा शब्द या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, मर्चंडाईज म्हणजे काय? मर्चंडाईज म्हणजे माल. मर्चंडाईज म्हणजे माल. ही हॅज टू कॅरी हिज मर्चंडाईज हिमसेल्फ. त्याला त्याचा माल स्वतःला वाहून न्यावा लागतोय. ही कॅनॉट अफोर्ड अ सर्वंट. त्याला एक नोकर ठेवणं परवडत नाही. कॅनॉट अफोर्ड इवन अ गुड मील. तो चांगलं जेवण घेऊ शकत नाही. ही बिगॅन टू कंप्लेन टू हिज वाईफ. तो जो इनकेपर होता, जो खानावळवाला होता, तो त्याच्या बायकोला सांगतोय, तो अगदी भिकारडा आहे, तो बेगरली कस्टमर आहे, भिकारडा गिराईक आहे, तो स्वतःला व्यापारी म्हणतोय, पण त्याचे क्लोथ्स म्हणजे कपडे, त्याची बॅग, त्याचे शूज अजिबात चांगले नाहीत. आणि त्याचा जो मर्चंडाईज आहे, मर्चंडाईज म्हणजे त्याचा जो माल आहे, तो स्वतःलाच त्याला घेऊन जावा लागतोय. हा, आणि हा चांगलं जेवण सुद्धा घेऊ शकत नाही. कसला आलाय व्यापारी? यू आर राईट, तुमचं बरोबर आहे, सेड हिज वाईफ. त्याची बायको म्हणाली, शी वॉज ऍज ग्रीडी अँड अनकाइंड ऍज हर हजबंड. ग्रीडी पहा, हा शब्द या ठिकाणी आलेला आहे. ग्रीडी, ग्रीडी म्हणजे कशी? ग्रीडी म्हणजे लोभी, लालची, आणि अनकाइंड म्हणजे निष्ठुर. कशी होती? निष्ठुर, निर्दयी होती. कोण? त्याची बायको सुद्धा. ग्रीडी म्हणजे लोभी होती, आणि अनकाइंड म्हणजे निष्ठुर होती, निर्दयी होती. आता पहा पुढे काय झाले. वी कुक अ मील फॉर हिम. आपण त्याच्यासाठी जेवण तयार करणार. गिव्ह हिम अ प्लेस टू स्लीप. त्याला झोपण्यासाठी जागा देणार. अँड व्हॉट इज ही गोइंग टू पे इन रिटर्न. आणि त्याच्या बदल्यात तो काय देणार आहे आपल्याला? जस्ट अ कपल ऑफ कॉइन्स मे बी. आणि फक्त दोन तीन नाणी देणार, आणि तो आपण त्याला जेवण देणार, त्याला झोपण्यासाठी जागा देणार. असं कोण म्हणते? बायको म्हणते. वाय डीड यू टेक हिम इन. त्याला तुम्ही आत काय घेऊन आला? ड्राईव्ह हिम आउट. त्याला हकलून द्या. ड्राईव्ह हिम आउट. ड्राईव्ह हिम आउट म्हणजे त्याला हकलून द्या. असं कोण म्हणते? वाईफ ऑफ इनकीपर किंवा इनकीपर्स वाईफ, इनकीपरची बायको. पहा हे दोघं आहेत या ठिकाणी. हा इनकीपर आहे आणि ही त्याची वाईफ आहे, बायको आहे त्याची. आता पुढे काय झाले पहा. नो नो, नाही नाही, सेड द इनकीपर. इनकीपर म्हणाला, दॅट इज नॉट गुड फॉर अवर रिप्युटेशन. आणि आपण जर त्याला हकलून दिलं तर आपलं रिप्युटेशन, आपला जो लौकिक आहे, आपली जी प्रतिष्ठा आहे, त्याला ते योग्य ठरणार नाही. बट आय हॅव एन आयडिया. पण माझ्याकडे एक कल्पना आहे. अ व्हेरी क्लेवर आयडिया. खूप चांगली कल्पना आहे, अतिशय चाणाक्ष कल्पना आहे. काय कल्पना होती पहा. आय हॅव दिस मॅजिक हर्ब. माझ्याकडे ही जादूची औषधी वनस्पती आहे. आय हॅव बॉट इट लॉंग अगो. मी ही खूप दिवसापूर्वी घेतली होती, खरेदी केली होती. आता ती जादूची वनस्पती आहे पहा, त्यांच्याकडे मॅजिक हर्ब आहे. मग ती मॅजिक हर्ब काय करते पहा. हू एव्हर इट्स दिस हर्ब. जो ही वनस्पती खातो, फॉरगेट समथिंग. तो काही ना काहीतरी विसरतो.
आता पहा या इनके परच्या डोक्यात काय चाललंय. वी विल कुक अ गुड मील फॉर दिस फेलो. आपण या माणसासाठी खूप चांगलं जेवण तयार करूया. अँड ऍड द मॅजिक हर्ब टू इट. आणि त्याच्यामध्ये ही जादूची वनस्पती टाकूया. आणि ही जादूची वनस्पती त्याच्या जेवणात टाकल्यावर काय होईल? देन ही इज शुअर टू फॉरगेट सम ऑफ हिज मर्चंटाईज हिअर टुमारो. आणि ही वनस्पती त्याच्या जेवणात टाकल्यानंतर तो या ठिकाणी त्याचा जो मर्चंडाईज आहे, मर्चंडाईज म्हणजे त्याचा जो माल आहे, तो या ठिकाणी विसरणार आहे आणि तो तसाच जाणार आहे. म्हणजे आपण ही मॅजिक हब आता काय करूया, जेवणात टाकूया. पहा आता पुढे बायको काय म्हणते. हाऊ क्लेवर यू आर, तुम्ही किती हुशार आहात. एक्सक्लेम द वाईफ, त्याची पत्नी उद्गारली. येस व्हाट एल्स कॅन ही फॉरगेट, हो तो काय विसरू शकतो. ही हॅज जस्ट हिज मर्चंडाईज विथ हिम, त्याच्यासोबत फक्त त्याचा मर्चंडाईज म्हणजे माल आहे. मे बी ही विल फॉरगेट ऑल ऑफ इट, तो ही जादूची वनस्पती खाल्ल्यानंतर सगळाच तो त्याचा माल विसरू शकतो. अँड लीव इट बिहाइंड हिअर, आणि तो इथंच सोडून जाऊ शकतो. इट विल शुअरली बी अवर्स टुमारो, आणि तो माल जो मर्चंडाईज आहे तो या ठिकाणी विसरल्यानंतर तो माल टुमारो म्हणजे उद्या आपलाच होणार आहे. सो दॅट्स व्हॉट द ग्रीडी कपल डीड. आणि त्या स्वार्थी दाम्पत्याने जोडप्याने काय केलं, लोभी जोडप्याने काय केलं. दे कुक्ड अ टेस्टी मील फॉर देअर कस्टमर. दे कुक्ड अ टेस्टी मील फॉर देअर कस्टमर. दे कुक म्हणजे त्यांनी छान अन्न तयार केलेलं आहे. टेस्टी मील म्हणजे चवदार जेवण तयार केलेलं आहे. कोणासाठी? फॉर देअर कस्टमर. त्यांचा कस्टमर कोण होता? त्यांचा कस्टमर होता मर्चंट. मर्चंट म्हणजे व्यापारी. अँड ऍडेड द मॅजिक हर्ब टू इट, त्यांनी त्या व्यापाऱ्यासाठी टेस्टी मील म्हणजे चवदार जेवण तयार केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये काय केलेलं आहे? मॅजिक हर्ब, जी जादूची वनस्पती होती ती टाकली आहे. द पुअर मर्चंट डिड नॉट सस्पेक्ट एनिथिंग. पहा तो जो व्यापारी आहे तो सस्पेक्ट म्हणजे त्याला कोणतीच शंका, डिड नॉट सस्पेक्ट एनिथिंग म्हणजे त्याला कोणतीच शंका आली नाही. ही थँक द इनकीपर, त्याने त्या खानावळवाल्याचे आभार मानले. कशासाठी? फॉर द गुड मील अँड वेंट टू बेड. ते चांगल्या जेवणाबद्दल त्याने त्याचे आभार मानले. अँड वेंट टू बेड, आणि तो झोपण्यासाठी गेला. आता तो झोपण्यासाठी गेलेला आहे. त्याने पुन्हा काय खाल्लेलं आहे? ते जादूची वनस्पती टाकलेलं अन्न खाल्लेलं आहे. मग दुसऱ्या दिवशी काय झालंय पाहूया. द नेक्स्ट मॉर्निंग, दुसऱ्या दिवशी सकाळी, ऍज सून ऍज द इनकीपर अँड हिज वाईफ वोक अप, तो खानावळवाला आणि त्याची बायको उठली रे उठली की लगेच काय केलं त्यांनी? दे वेंट टू द मर्चंट्स रूम. ती कुठे गेले दोघे? मर्चंट्स रूम म्हणजे व्यापाऱ्याच्या खोलीमध्ये गेले. बट अलास, अलास म्हणजे अरे रे रे रे, द मर्चंट वॉज नॉट देअर, तो व्यापारी तिथं नव्हता. द रूम वॉज एम्प्टी, ती खोली रिकामी होती. एम्प्टी म्हणजे रिकामी. व्हॉट इज दिस, हे काय? देर इज नो वन हिअर, इथे तर कोणीच नाहीये. अँड वेअर इज द बॅग ऑफ मर्चंडाईज, आणि माल असलेली बॅग कुठं आहे, पिशवी कुठं आहे? दॅट टू इज गोन, तो व्यापारी सुद्धा गेला आणि पिशवी सुद्धा गेली. लेट अस चेक, चला तपासून पाहूया. द मॅजिक ऑफ द हर्ब इज क्वाईट स्ट्रॉंग. पहा ती जी वनस्पती होती तिची जी मॅजिक आहे, जी जादू आहे, ती स्ट्रॉंग म्हणजे प्रभावी असते ती. ही मस्ट हॅव फॉरगॉटन समथिंग, तो काही ना काहीतरी विसरलेला असेल. ही मस्ट हॅव लेफ्ट समथिंग बिहाइंड, तो मागे काही ना काहीतरी सोडून गेलेला असेल. इतकी ती मॅजिक हब, जी मॅजिक आहे ती स्ट्रॉंग होती. द इनकीपर सर्च इन द एव्हरी नूक अँड द कॉर्नर. पहा नूक अँड कॉर्नर असा शब्द आलेला आहे या ठिकाणी. नूक अँड कॉर्नर, नूक अँड कॉर्नर म्हणजे कानाकोपरा. त्या खोलीच्या कानाकोपऱ्यामध्ये सगळीकडे त्याने सर्च केलं, शोधलं. बट ही कुडंट फाइंड एनिथिंग, पण त्याला काहीच दिसू शकलं नाही किंवा काहीच मिळालं नाही. हाऊ कम ही फॉरगॉट नथिंग, तो कसं काय विसरला नाही बरं, तो काहीतरी विसरायला हवा होता. आय कांट बिलीव्ह इट, माझा तर विश्वासच बसत नाही. ती वनस्पती खाल्ल्यानंतर तो काही ना काहीतरी विसरायला हवा होता. सडनली द वाईफ स्लॅप हरसेल्फ ऑन द फोरहेड. स्लॅप म्हणजे चापट मारून घेतली किंवा मारून घेतलं कुठं, कपाळावर स्वतःचा हात लावून घेतला, कपाळाला हात लावला जोरात. अँड काय म्हणाली?
वी वेर सो फुलिश आपण खूप मूर्ख आहोत. ही हॅज सर्टनली फॉरगॉटन समथिंग तो निश्चितपणे एक काहीतरी विसरलाय. आणि तो काय विसरलाय? ही हॅज फॉरगॉटन टू पे अस तो आपल्याला पैसे देण्याचे विसरला आहे. अशा पद्धतीने या गोष्टीचा शेवट अगदी खूप या इनकीपरला स्वार्थी हे जे कपल होतं त्याला अगदी पश्चाताप करावा लागलेला आहे. त्याचे जे मॅजिक हर्बचे जे मॅजिक आहे ते त्याच्यावरच उलटलेले आहे जादू. आणि तो व्यापारी काय विसरला? या लोकांना पैसे द्यायचेच विसरला. जेवणाचे आणि राहण्याचे जे काय पैसे होते तो द्यायचे तो विसरून गेला. अँड द इनकीपर नेव्हर यूज द मॅजिक हब अगेन. आणि त्या इनकीपरने ती मॅजिक हब पुन्हा कधीच वापरली नाही. अशा पद्धतीने मित्रांनो ही काय होती? एक जापानीज फोकटेल. फोकटेल म्हणजे लोककथा होती जपानमधील. आणि आता आपण त्याचे क्वेश्चन आन्सर्स पाहणार आहोत. तर हे क्वेश्चन आन्सर्स मी नोटबुकमध्ये लिहिलेले आहेत. ते नोटबुकमध्ये मी तुम्हाला लिहून दाखवणार आहे. चला तर आता नोटबुकमध्ये पाहूया. मित्रांनो आता क्वेश्चन आन्सर्स पाहूया. क्वेश्चन आहे आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. हु वॉज नॉकिंग ऑन द डोअर ऑफ द इन. म्हणजे हु वॉज नॉकिंग ऑन द डोअर ऑफ द इन म्हणजे त्या खानावळीच्या दरवाजावर टकटक कोण करत होत? तर त्याचा आन्सर आहे कोण होतं बरं आपण आता लेसन शिकलाय. अ पुअर मर्चंट एक गरीब व्यापारी होता. अ पुअर मर्चंट वॉज नॉकिंग ऑन द डोअर ऑफ द इन. बरोबर. त्या इन म्हणजे खानावळीच्या दरवाजावर एक गरीब व्यापारी काय करत होता? टकटक करत होता. पुढचा क्वेश्चन आहे वाय वॉज द इनकीपर नॉट प्लीज्ड. त्या खानावळवाल्याला आनंद का झाला नाही की एखादा एक व्यापारी आलाय आपल्याकडे गिराईक आलाय पण त्याला आनंद झाला नव्हता. का झाला नव्हता? द इनकीपर वॉज नॉट प्लीज्ड. त्या खानावळवाल्याला आनंद झाला नव्हता बिकॉज कारण द मर्चंट वॉज लुक बेगरली अँड पुअर. तो जो व्यापारी होता तो अगदी भिकाऱ्यासारखा आणि गरीब दिसत होता म्हणून त्याला आनंद झाला नाही कारण की त्याच्याकडून याला फारसा फायदा होणार नव्हता. पुढे व्हॉट डीड द मर्चंट रिक्वेस्ट. व्यापाऱ्याने कोणती विनंती केली? द मर्चंट रिक्वेस्टेड द इनकीपर टू प्रिपेअर अ सिम्पल डिनर फॉर हिम. त्याच्यासाठी साधं जेवण करण्याची विनंती त्या व्यापाऱ्याने त्या इनकीपर म्हणजे खानावळवाल्याला केली. पुढे वाय डीड द इनकीपर नॉट ड्राईव्ह द मर्चंट अवे. त्या खानावळवाल्याने नॉट ड्राईव्ह द मर्चंट अवे म्हणजे त्या व्यापाऱ्याला हकलून का लावलं नाही किंवा परत का फिरवलं नाही त्याच्या दरवाजावर आला होता तर? तर त्याचा आन्सर आहे द इनकीपर डीड नॉट ड्राईव्ह द मर्चंट अवे. त्या खानावळवाल्याने त्या व्यापाऱ्याला दूर हकललं नाही बिकॉज कारण इट वॉज नॉट गुड फॉर देअर रिप्युटेशन. त्याच्या दर्जासाठी किंवा त्याच्या व्यवसायाच्या नावासाठी ते चांगलं नव्हतं. त्याची काय झालं असतं? तो बदनाम झाला असता त्याला जर हकलून लावलं असतं तर. म्हणून त्याला हकलून लावलेलं नाही. आता पुढचा क्वेश्चन मी सगळं तुमच्यासारखंच नोटबुकमध्ये लिहिलेलं आहे बाळांनो नीट लक्ष द्या. व्हॉट वॉज द स्पेशालिटी ऑफ द मॅजिक हब. त्या जादुई वनस्पतीची स्पेशालिटी खासियत किंवा वैशिष्ट्य काय होतं? आपण आता शिकलोय ना. द स्पेशालिटी ऑफ द मॅजिक हब वॉज दॅट हू एव्हर एट दॅट हब वूड फॉरगेट समथिंग. त्या मॅजिक हब जी होती जी जादुई वनस्पती होती तिचं वैशिष्ट्य काय होतं की ती जादुई वनस्पती ज्याने खाईल जो व्यक्ती खाईल वूड फॉरगेट समथिंग. काय झालं? तो काय करणार होता? काहीतरी विसरतो. ती वनस्पती खाल्ल्यानंतर काय झालं असतं? परत काही ना काहीतरी तो माणूस विसरतो. हे त्याचं वैशिष्ट्य होतं. पुढे व्हॉट डीड द मर्चंट फॉरगेट. तो व्यापारी काय विसरला शेवटी? गोष्टीच्या शेवटी दिलंय आपल्याला द मर्चंट फॉरगॉट टू पे फॉर द डिनर ही एट अँड हिज स्टे ॲट द इन. तो जो व्यापारी होता ना तो त्या डिनर जो त्या ठिकाणी केला आणि त्या ठिकाणी जो राहिला त्याचं जे भाडं होतं आणि त्या जेवणाचे पैसे होते तो द्यायचं ते विसरला होता. पुढचा क्वेश्चन मित्रांनो ओरल वर्क आहे. त्या ठिकाणी तुम्हाला
ही जी स्टोरी आहे ना ती नाटकामध्ये रूपांतर करायची आहे आणि ती काय करायची आहे विद्यार्थ्यांचे गट करून वाचायचे आहे, त्यामुळे मी इथं त्याचा आंसर दिलेला नाहीये। आता पुढे ऍक्टिव्हिटीज मध्ये काय दिले पहा, डिस्क्राइब द मर्चंट अँड द इनकीपर विथ द हेल्प ऑफ द स्टोरी। गोष्ट वाचून मर्चंट म्हणजे व्यापारी आणि इनकीपर म्हणजे खानावळवाल्याचं वर्णन करा अँड युजिंग युअर ओन इमॅजिनेशन। तुमच्या स्वतःच्या कल्पना सुद्धा तुम्ही वापरू शकता। या ठिकाणी मी माझ्या पद्धतीने थोडंसं लिहिलेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये अजून भर टाकू शकताय, अजून जास्त लिहू शकताय, तुम्ही माझ्यापेक्षा हुशार आहात। आता पहा द मर्चंट, आता व्यापाऱ्याबद्दल काय लिहायचं आहे आपण, ही वॉज अ पुअर मर्चंट, तो एक गरीब व्यापारी होता। ही वोअर सिंपल गार्मेंट्स, त्याने साधे कपडे घातले होते। अँड कॅरीड ओनली अ सिंपल क्लोथ बॅग, आणि एक कापडी पिशवी घेऊन तो प्रवास करत होता। ही डिडंट कीप सर्वंट, त्याने सेवक ठेवला नव्हता आपल्या सेवेसाठी, कारण की तो स्वतःच गरीब होता। पुढे ही स्टेड ॲट द इन अँड हॅड अ सिंपल डिनर, तो एका खानावळीमध्ये राहिला आणि त्याने आपलं साधं जेवण केलं। पुढे द इनकीपर, आता खानावळवाल्याचं वर्णन करूया। द इनकीपर वॉज व्हेरी ग्रीडी, खानावळवाला ग्रीडी म्हणजे खूप लालची होता। ही ॲडेड मॅजिक हर्ब टू मर्चंट्स मिल, त्याने व्यापाऱ्याच्या जेवणामध्ये मॅजिक हर्ब टाकली, जादुई वनस्पती टाकली। कशासाठी, टू मेक हिम फॉरगेट हिज मर्चंडाईज, त्याचा माल विसरावा त्या ठिकाणी, म्हणून त्याने काय टाकली त्याच्यामध्ये जादुई वनस्पती टाकली। अँड द मर्चंट फॉरगॉट टू पे हिम, तो व्यापारी जो आहे तो त्याला पैसे द्यायला विसरला खानावळवाल्याला। अँड द इनकीपर डिसायडेड नॉट टू यूज मॅजिक हर्ब अगेन, आणि त्याने पुन्हा मॅजिक हर्ब वापरायचं नाही असं ठरवून टाकलं। पुढे क्वेश्चन काय आहे पहा, द के इन द नॉक इज सायलेंट, नॉक असा शब्द आहे त्यातला के सायलेंट आहे, आपण नॉक असं वाचत नाही, तो नॉक एवढंच वाचतो आपण, पण त्याच्यामध्ये के असतो पण तो वाचत नाही, म्हणून तो कसा आहे, के सायलेंट आहे। के कसा आहे, सायलेंट आहे। आपल्याला काय म्हटलंय, राईट टू अदर वर्ड्स विथ अ सायलेंट के, के सायलेंट असणारे अजून दोन शब्द लिहायचे आहेत। तर हा शब्द आहे पहा नो, हा शब्द आपण काय वाचतो, नो, त्याचा त्यात केचा उच्चार करत नाही, म्हणून नो हा के सायलेंट असलेला शब्द आहे। आणि हा शब्द वाचतो आपण नी असा, नी म्हणजे गुडघा, यात सुद्धा केचा उच्चार केलेला नाही, म्हणून हे दोन शब्द आपण के सायलेंट असलेले लिहिले आहेत। आता पुढे अंडरलाईन द सायलेंट लेटर इन द फॉलोइंग वर्ड्स, खाली काही शब्द दिलेले आहेत आणि त्याच्यातले आपल्याला सायलेंट लेटर ला अंडरलाईन करायचं आहे। मित्रांनो, हे शब्द आपल्याला पहिल्यांदा वाचता आले पाहिजेत। पहिला शब्द आहे पहा राईट, पहिला शब्द आहे राईट, मग याच्यामध्ये सायलेंट काय आहे, डब्ल्यू, बरोबर। दुसरा शब्द आहे राईट, राईट याच्यामध्ये सायलेंट आहे जी। तिसरा शब्द आहे रिस्ट, रिस्ट मध्ये सायलेंट काय आहे, डब्ल्यू। पुढचा शब्द आहे पाम, पाम असा उच्चार करतो आपण, त्याचा पाल्म असा उच्चार करत नाही, एलचा उच्चार करत नाही, म्हणून या ठिकाणी एल सायलेंट आहे। पुढे आहे स्कूल, स्कूलमध्ये आपण एचचा उच्चार करत नाही, म्हणून एच सायलेंट आहे, एचला अंडरलाईन करायचं आहे। पुढे आहे सीझर्स, तर सीझर्समध्ये आपण सीचा उच्चार करत नाही, एसचाच उच्चार करतो। त्यानंतर आहे पिचर, पिचरमध्ये टीचा उच्चार करत नाही आपण, पिक्चर असं करत नाही, पिचर असा उच्चार करतो, म्हणून टी हा सायलेंट आहे। पुढे आहे लिसनमध्ये टी सायलेंट आहे, राईममध्ये एच सायलेंट आहे आणि अवरमध्ये एच सायलेंट आहे। अशा पद्धतीने यांना अंडरलाईन करायचं होतं। हा असा एकचा एक्झरसाईज होता, क्वेश्चन आन्सर्स होते। थँक्यू।